सुंदर असा निसर्ग सौंदर्य वालोल मधून समोर काळसं. तुझं किती वर्ष येतो तू आता गणपती? मी जवळजवळ 84 ते आता 20-19 84 16 आणि 35 वर्ष झाली जवळजवळ. त्याच्या अगोदर लहानपणात येत होतेच पण कंटिन्यू 1984 to 2019 35 वर्ष अंगणेवाडी आणि गणपती बाप्पा कधीच चुकवलं नाही. चल तर आता गणपती व्हायला या घराकडे. आता आम्ही गणपती वालावला इलो पण आता पूर्वी आम्ही डोक्यावरून घेऊन जाऊ पण आता टेम्पोतून आता ट्रान्सपोर्ट वाढला. माणसं थकली पण हौस काय थकली नाही. औषधाच्या पुढे कोण नाही. चला तर नेऊया व्हायला गणपती घराकडे. गणपती बाप्पा मोरया. लाली मार पायावरती जरा डाग असा लाली मार. गणपती बाप्पा येतो. चल आम्ही हा घेतो. गणपती बाप्पा तू असाव मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. कधी लावले काय गणपती बाप्पा मोरया. हे टाक तवळचा कर. मंगलमूर्ती मोरया. बाहेर ठेवले ना. बाप्पा ऐकले लवकर लवकर ये. मोरया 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 रे बाप्पा मोरया. दादा तिला बघू दे. तिला बघू दे. भाऊ गणपती बाप्पा कुठे आहे? हे ना नाक घास नाक गास नाकात असं झोपून असं बाप्पा कुठे आहे? पाय पड पाय पड. पाय पड रामत पाय पड. काय खाते? किती आली तिला किती. चला चला ये इथून ये. चला जेवायला बसा. या हो. कधी जाऊन या गणपती बाप्पा दुर्गे दुर्गट भारी संसारी संसारी अनाथनाथे हम्मे अनाथनाथे हम्मे करुणावितारी वारी वारी जन्म मरणाचे वारी मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरईश्वर वरदे सुरवरईश्वर वरदे तारक संजीवनी त्रिभुवन भुवनी बाधा तुझा ऐसे नाही चारी समरे परंतु न बोलणे नाही निवास भगता पडलो प्रवाही तेजू भक्ता लागे आवत नाही. जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरईश्वर वरदे तारक संजीवनी प्रसन्न वदने प्रसन्न होती निज लाशा देशा पासून थोडी
रविते रूपा जयाची सर्वांगी सुंदर उठके दुराची कंठी लगे मान मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पुरती रत्नाकरित बाला तुझ गौरी कुमरा शंकराची रूपी कुमकुमेश्वरा हिरे धारित मूळ शोभा दिनो पुरे करणी गालैया जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पुरती लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वता वक्र दुर्गा श्री नयना शारदा माता वट्टाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती आलिंगोटांगण वंदिना चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे आलिंगन आनंद पूर्ण वारी नमाने नमः त्वमेव माता पिता त्वमेव मातुश्चाता त्वमेव विद्या रविरं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मम देवा उद्यात्मना वा प्रकृति स्वभावे करोमि याजं नारायणायति समर्पयामि आद्यौ केशवौ रामनारायणौ श्रीरामोऽहं वन्दे श्रीधरौ माधवौ गोपिकावल्लभौ नारायणौ रामचन्द्रपदे मोरया रे बप्पा मोरया रे अष्टविनायक मंगलमूर्ती मोरया सदा सर्वदा योग तुझा गळावा तुझे कारणी देह माझा पडावा वेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेशी आता जय जय रघुवीर समर्थ मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुम्हाल कोटी मोरया मंगलमूर्ती ए यश प्रसाद वाट ना तो बाजूला लाडू येतो मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया हे पक्या तुझी असा काय अभय पिंक्या पाठ देतात तिथेच देतात पाठ तिथेच देतात लगेच मस्त ना हे अशी सेम राजा का जेव्हा पण उंच मोठी नाना पाटेकर राजा काही असेल आपण मोठं मोठं गणपती
सकाळी तर वाटत होता काय करता आणि काय नाही. प्लास्टिक लावून घेऊन गेलो नाही झाला